आता आपण इथे बनवतोय गावठी पोपटी बनवतोय. चिकन आहे, दही आहे, मसाला वगैरे टाकलाय, लसूण पेस्ट वगैरे टाकलाय, तंदुरी मसाला पण टाकलाय आणि चिकन मसाला पण टाकलाय. दही आपण आता सगळे मिक्स करून घेतो मसाल्यामध्ये, सगळे मिक्स करून त्यात थोडं तेल घेऊन सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ मसाला सगळं टाकायचं. काय काय टाकलं त्याच्यात? मीठ मसाला सगळं, लाल मिरचीवर सगळं ते मिक्स करून घ्यायचं. दही पण आहे ना? हो, दही पण टाकायचं. ओके, लाल मिर्च, दही. थोडं तेल पण टाकायचं ह्याच्यामध्ये. कुठलं? गोड तेल टाकायचं, तूप टाकायचं? काय तूप टाकलं तरी चालेल. ओके. थोडं पाणी पण टाकायचं. बरं, पोपटीविषयी थोडं डिटेल. ही ह्या विभागातली पारंपरिक डिश आहे ना? हो हो. त्यामुळे लोक आवडीने बनवतात. बरं, हा पोपटीचा सीझन आहे, म्हणजे पोपटी कुठल्या सीझन मध्ये खाल्ली जाते? थंडीमध्ये पोपटी जास्त इकडे जाते थंडीमध्ये. आणि ती बनवण्याची पद्धत सगळ्यांची सेमच असते का वेगवेगळी पद्धत आहे? ठीक आहे. आता हे आपण मसाला प्रॉपर मॅरिनेट करून घ्यायचं. चिकनला लावून घ्यायचं. आणि मग किती वेळ ठेवायचं त्याला? तरी याला अर्धा तास ठेवलं तरी चिकन मॅरिनेट करून ठेवायचं त्याला. छान पटकन लवकर पाणी आण. थोडं पाणी टाकायचं म्हणजे ते प्रॉपर लागलं पाहिजे ते मिश्रण. स्पायसी बनवलं तरी उत्तम. थोडं स्पायसी बनव. प्रवीण चिकनला थोडे हे मसाला लावून घ्यायचे. ओके. आता चिकनला ते चोळायचंय फक्त का कसं करायचं? अच्छा, फक्त चोळून घ्यायचं त्याच्यामध्ये. ठीक आहे. आणि चोळून त्याला मग किती वेळ ठेवायचं साईडला? टाक.
चिकन, अंडी, पावट्याच्या शेंगा, बांबुडीचा पाला, ओवा आणि मीठ. कधी भांबरूड घे. नाही थांबतो आज बघू. ती गाडी लावलेली ना, आपली गाडी लावली ना तिथे खेळ. त्या मैदानात चल. कधी चालू होतं आता? हा, आता जाऊ ना आपण खाऊन खेळायला. क्रिकेट खेळायला ना? नाईट कबड्डी का क्रिकेट? क्रिकेट बस काही वेळ ना टाकू. होय टाक. पावट्याच्या शेंगा टाक. बटाटा टाकताना हो, मटन नाही टाकलीस ना? का टाकलीत खाली? वाटरले भारी. आले काय काम नाही त्याचं तसा. त्याच्यानंतर येतो मिड डे मध्ये. माझा गेलाय काय तिथनं लगेच पाकट काढायची. वा. बट है लेकिन पता नहीं क्या कॉम्बिनेशन. नाही, वो उनका अंदाज आहे, पूर्व अंदाजानुसार आहे. आयुर्वेदिकच झाली ती आता. आहे ना अजून तिसरा लेअर येईल ना. मांजर आली. पीछे से घुस करके आ गया मैं, देखो. करपली तर तंदूर झाली आपली. दाबून लावलेलं म्हणजे कसं. पहिल्या मार्ग जिंकले ते उद्या हे घे ना, निकार घे ना तिथं पण व्यवस्थित पटवायला पटकन. ही लावली ही झाली तिथं खालती. हो डाळ थोडा. होते ना उद्या असं का. देसी का तो टेस्टी है. मैंने इसके पहले कभी ट्राई नहीं किया. कवाल कुठे गेला? कवाल बघ इथे पटकन. आता घे. उद्या आन्सर पटकन झालं. दादी वाला वीडियो दादी जाती ती गप्पा गप्पा साइड की झालं सर रेडी आपला आता. पोपटी आणि लवकर चल. कुठे ठेवायचं. ही इज ऑल्सो सो एक्साइटेड. या डेफिनेटली.
गेला म्हणजे दाखव मटका फिरव तिकडे नाही जा, अंगण ते गेलं. थांब बघू इथे. मटका फिरव झाली पाला शिजलाय ना हा संपलाय जास्त झाली मस्त आहे बटाटे टाकलेत काय बटाटे टाकले. तुला काय वाटलं? बरोबर नकोस पेपर आहे का? पेपर आहे. पेपर आपल्याला बसून सगळे खात असेल. घराच्या बाहेर ठेवा तुझ्याला काय? तो अडकलाय थोडी शिजली ना? ओके ना? शिजले झाले ओके अरे पाहिजे तसे आहे आहे ते ठेवा नंतर परत काढू. हा भाऊजी इकडे या. थंड होतं. निघाले तर काय उरलं अहो, दादा, नको, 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 करप, करप, करप. अंडा लय झाला खाली टाक, खाली टाक. काय करप नाही करप वाटतं थोडी. घ्या चालू करा आता. अंडा फुटला बघा बच्चे लोग